आज राधिकेच्या दुकानात फर्निचरचं काम चालू आहे. मलाही जायचं होतं, नाही जमलं नाही. पण मी जाणार आहे. कशाला? तिथे जाऊन तिच्यावर लक्ष ठेवायला. नानासाहेब, तुम्ही सगळे जण मला नावं ठेवता, पण खरं सांगू मला राधिकाला सुखी झालेलं बघायचं आहे आणि म्हणून मी गुरुनाथवर लक्ष ठेवून आहे. काय कोण कोणावरती लक्ष ठेवतंय? काय काय नाही, मी महाजनी काकांवर लक्ष ठेवतोय. हल्ली फार गोड खातात ते. काय झालं का? बरं वाटत नाहीये का? नानी जरा चक्कर आली आणि थोडा त्रास होतोय. काही नाही, दोन दिवस जागरण झालं ना आणि ऑफिस मध्ये खूप काम होत. कशाला ग बाहेरचं खाता जर त्रास होतो तर? ए समीदा, आणि उगाच बाहेरचं काही बाई खात जाऊ नको ग तू. नाही काका, मी काही खाल्लं नाहीये बाहेर. हे बघ, मी ना छान तूप मीठ भात आणि मेथकूट देते तुला, त्यांनी बरं वाटेल. नाही नाही नको. मी त्यापेक्षा एक काम करते, मी आतमध्ये जाते आणि जरा पडते, मला बरं वाटेल. येऊ का? जाते. बस चहा आणते तुझ्यासाठी. नाही चहा नको आता. बस तरी. बर. काय राधिका, कामाचं कुठवर आलाय? नाही आता होत चालू, तीन चार दिवसात ते फर्निचरच काम होऊन जाईल, मग आपण सामान लावूया. नानाजी एक सांगायचं होत. काय ग? अहो नानाजी, ती शन्या गायब झाली ना. काय म्हणजे? म्हणजे भक्ती मिसने असं सांगितलं तर ती सांगून गेली की आईकडे जाते म्हणून, पण तिथे ती गेली नाही, तिचा काही पत्ताही नाही. घर सोडून गेली कशी? हेच तर समजून नाही राहिलं. असं काही झालं नसणार. मी सांगतो, गुरु आणि शनया दोघांचं काहीतरी बिनसलं असणार. महाजनी काका यांचं काय संबंध? हा, ते तिच्याशी बोलत सुद्धा नाही. तिचं नाव जरी काढलं ना तरी संताप येतो यांना. खोटा आहे, खोटा आहे तो संताप. मी तीन वेळा त्यांना पाहिलाय. नानाजी काहीतरी गडबड आहे. असे बेपत्ता होते म्हणजे काय? समीदा. हा नाना. ते शनिया कुठेतरी गायब झाले, तुला काही बोलली का? नाही, मला कशाला माहिती असेल. नाही नाही, तुझी मैत्रीण आहे ना म्हणून विचारलं आपलं. पण हिला कशाला विचारताय? गुरुनाथला विचारा, चांगलं खडसावून विचारा. हो महाजनी, उगाच असलं काहीतरी बोलून ना तुम्ही उगाच राधिकेला घाबरवू नका. ए राधिके, तू जाऊ दे, त्यांचा विषय जाऊ दे, तू तुझ्या कामात लक्ष दे बघू. हो येते. ये तुझा जोमानं कामाला लाग, बेस्ट लाग, तुझ्या सगळ्या सहकार्यांना पण बेस्ट लाग. हो येते. महाजनी काका, अहो तुमचा राग गुरुनाथवर आहे ना, मग कशाला उगाच बोलता हे सगळं राधिका समोर? हिला त्रास होतो ना. हे बघा, आता आपल्याला वाटतंय ना गुरुनाथ सुधारतोय, आपण कशाला खोडा घालायचा सांगा. काही गुरु वगैरे बदलत नाहीये बरं का नानाजी. अहो मी दोघांनाही पाहिलंय, देवा शपथ सांगतो मी दोघांना पाहिलंय. अहो मी सारखं सारखं का खोटं बोलेन? महाजनींचा संशय जर खरा असेल तर एकच उपाय, गुरुला समोर बोलवून काय सोक्षमोक्ष लावायचं. ठीक आहे का? केडी, मला कधी कधी डाऊट येतो तू खरंच माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना. कोण शक? फिल्मी. सांग ना सिरियसली, तुला खरंच वाटत का मी असं वागाव? आम्ही वर्क होईल का? 100 नाही नाही 200% वर्क होईल. मला असं का वाटतं की वर्क नाही होणार? काय ना शनया, तेरा ना थोडा कॉन्फिडन्स लूज हो गया. ए असं काय नाही. ऐसही की राधिका घरी राहायला आली ना तेव्हापासून ना तुझा कॉन्फिडन्स ना हल्लाय. नो वे या, मी मनात आलं तर गॅरीला वाटेल ते करायला लावू शकते. इम्पॉसिबल. तू चॅलेंज देऊ नको मला. शनया, तू त्याला वाटेल ते करायला लावशील, पण त्याने तुझ्यासाठी वाटेल ते करायला पाहिजे ना.
कैसी छोटी छोटी बातों से कुछ नहीं होने वाला, कुछ बड़ा कर यार, बड़ा कर कुछ। हाँ असा असा कहीं तरी करना कि त्या गैरी ची सोपच उड़ाली पाहिजे। धमाका कर धमाका। हाँ धमाका काय वाटेल ते करा, खड्ड्यात पडा ना दोघे। मला काय करायचंय गुरुनाथ सुभेदार, मला हवा देत होतास ना, आता बघ हा केळी तुझी कशी वाट लावतो। तुझी हालत घर की ना घाटकी केली नाही ना तर बघ। सर अहो ही काय वेळ आहे का शनायला शोधायला जायची, एवढ्या रात्री कुठे जाणार होत आपण? आता काय करू मी, कधीपासून तिचा फोन ट्राय करतोय, नुसतीच रिंग जाते, ती उचलतच नाही, काय करू सांग। सर तुम्ही रिलॅक्स व्हा, तुम्ही जरा शांत व्हा। कसं आहे हे बघा, शनाया तुमच्यावरती आता रागावले त्यामुळे तुमचा फोन घेत नाहीये, पण एकदा का तिचा राग शांत झाला की ती तुमचा फोन घेईल ना। आणि कसं आहे सर, तिच्याकडे आत्ता पैसे आहेत, तोपर्यंत ती मजा करणार फिरणार, पण एकदा का पैसे संपले की तुमचीच आठवण येणार आहे तिला, त्यामुळे तुम्ही रिलॅक्स व्हा। ओके रिलॅक्स व्हा सांगणं सोपं आहे यार, पण मला आता इतकं रेस्टलेस व्हायला झालंय ना की मला असं वाटतं आता मीच सगळं सोडून आता गायब होतो, कुठेतरी निघून जातो एकदा। अहो सर काय बोलताय तुम्ही, कुठे गायब होणार आहात, कुठे जाणार आहात, आणि तुम्ही कुठे गेलात तर आमचं काय होणार आहे? एकतर अजून तुम्ही प्रमोशन पण नाही दिलंय मला। अरे इथे विषय काय चाललाय, तुझं प्रमोशनचं काय काढतोय श्रेयस? एवढं स्वार्थी असूनही माणसानं कळलं ना, तुमच्याकडनं शिकलोय। महत्वाचं काय शनायाशी कॉन्टॅक्ट कसा करायचा, ठीक आहे आपण विचार करूया त्याच्यावरती, पण तुम्ही रिलॅक्स व्हा। ओके हो आता आजचा दिवस तर गेला, आय जस्ट होप उद्याच्या दिवसामध्ये ती आपल्याला भेटेल आणि ऍटलीस्ट तिचा कॉन्टॅक्ट तरी होईल। आरती खबर हरिओम। अजून नाही आला तू? वॉचमॅनला विचारतो जरा इंटरकॉमवर। अरे हा इंटरकॉम कालपासून काय बंद आहे? कालपासून बंद आहे, काय बोलतच नाही। गुरुला सांगावं लागतं महाजनांकडे कंप्लेंट कर म्हणून। हो ना कंप्लेंट करायला उठाला तर पाहिजे पठ्या, अजून झोपून आहे पाय, अजून उठलाच नाही का पठ्या? हो ना गुरु गेली राधिका त्याला उठायला गेली। आओ उठा बरं आता, उठा पा बाहेर किती चांगलं वातावरण आहे, 8 वाजून गेले, उठा बरं। 8 वाजून गेले मग चला आवरा लवकर, शीत झालाय ओंडी मला। हळू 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 धडपड करताय, आज काय छान वातावरण आहे नाही, खूपच छान वाटून राहील। पाहा ना आपल्या घरात सत्यनारायण झाला, मला नवीन ऑर्डर मिळाली, दुकानाचं काम सुद्धा होऊन जाईल लवकर, मला तर खात्री आहे आता सगळं चांगलं होईल। एंट्री करा ना, इन टाइम आउट टाइम लिहावं लागेल। आउट टाइम लिहिणार नाही मी आता, कायमची आले इथे। काय हॅलो ए, अरे आता काय आहे? अहो ती शनाया येते गेटवर आली आहे सोसायटीच्या, बॅग घेऊन आली आहे। काय हो? नाही नाही तू तिथेच थांब, मी राधिकाला सांगतो लगेच। ठीक आहे लवकर आवरा बरं, मलाही बाहेर जायचं। आणि असं करा दुपारी जरा मला फोन करा, ऑफिस मधनं येऊन जाणार दुकानावरती। हां 5 मिनिटं आला तरी चालणार आहे। हां ट्राय कर। आवरा आता तुमच्यासाठी चहा मांडते, हां या बाहेर लवकर। शनाया कुठेस तू, प्लीज रिप्लाय।
अरे हो कोण आहे एवढ्यान? अरे महाजनी, तुम्ही सुभेदार साहेब, आधी सगळ्यांना बाहेर बोलवा. गुरुनाथ, राधिका, आई सगळ्यांना बाहेर बोलवा. अहो, आग लागल्यासारखा का ओरडते तुम्ही? आग लागलेली नाहीये, लागणार आहे. आगीचा लोळ येतोय, लोळ. हॅलो, आगीचा लोळ येतोय म्हणत काय झालं ते नीट सांगा ना. हो, इतके दिवस मी नीटच सांगत होतो, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाही. माझे काका, काय झालंय? राधिका, तुला पुरावा हवा होता ना? येतोय तुझा पुरावा, स्वतःच्या पायाने चालत येतोय इथं, बघत आता. आओ, जरा स्पष्ट बोलाल का तुम्ही? आला आला, यालाच विचारा. काय झालं माझं? आता काय केलं नवीन तुम्ही? मी काही केलेलं नाहीये, हे सगळे तुझ्या कर्माची फळं आहेत. लाडकी खचकडी शनिया स्वतःचा बाळ विस्तारा घेऊन इथे राहायला येते राहायला. काका, झालं का तुमचं पुन्हा सुरू? राधिका, ते म्हणताय ते खरंय. मी स्वतः तिला गॅलरीतनं बघितलंय, शनाया इकडेच येते. काय? अरे, माझ्याकडे काय बघताय सगळे? माझा काय संबंध आहे राधिका? तुझा काय संबंध? कळेल कळेल आता तुझा काय संबंध येते. ए, माझी काही बोलतात मूर्खासारखं, आणि तुम्ही पण मूर्खपण आहे. पळाला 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 राधिका, तो बघ आतमध्ये पळाला. फोन उचल यार. हॅलो. हा गुरुनाथ, बोला. इशा शनाया इथे आली आहे. इथे म्हणजे? इथे तिच्या सगळ्या बॅग्स घेऊन इथे आली आहे. इथे व्हॉट? बॅग्स घेऊन आली? आय मीन, कशासाठी? प्लीज साहेब, मला काही कळत नाही. आता ती दिसत माझ्याकडे आली ना तर म्हणजे वाट लागेल यार. प्लीज काहीतरी कारण, मला काहीच कळत नाहीये यार. ही शनाया पण ना काहीतरी वेगळं वेगळंच करत असते. प्लीज डू समथिंग. तू काही म्हण, मी तुला द्यायला तयार. म्हणजे तू वाटेल तेवढं पैसे मग मी तुला देतो. पण प्लीज, तू आता अच्छा आता तिला इथून घालव ना यार. प्लीज प्लीज काहीतरी कर. हो, डोंट वरी, मी बघते काहीतरी. हा हा, प्लीज. मी तुला सांगत होतो ना, ती इथे राहायला येते. हे अशी कशी राहायला येते? अरे काय बिशाला तिची? येऊन देते तिला, तंगडच तोडते तिचं. बाबा, आई, तुम्ही शांत राहा बरं. खरंच जर आपल्याकडे येत असेल ना तर आज होऊनच जाऊ. असती आहे मी. सुनबाई, तू एकटी नाही आहेस, मी तुझ्या पाठ. हो, मी आहे त्यासोबत. सुभेदार साहेब, आधी त्या लबाड बोक्याला बाहेर बोलवा, म्हणजे सगळं कळेल. बाहेर ये. येऊ तर दे तिला, बघतोय तिला. बाबा, तुम्ही आत थांबा बरं. गुरु, वे गुरु. मेलो, शनायानं मोठी गडबड करून ठेवली यार. गुरु, तुझं काही खरं नाही. आता मोठा श्वास घे,
आणि हो पुढे. तू का कोणाला बी आतमध्ये इकडे? मला सांग की शनाई इथे काय येते? एक ध्यानात ठेव, ती जर या घरात आली तर तुझं काही खरं नाही. बाबा तुम्ही काय महाजनींसारखं काहीतरीच बोलताय रे? आता शनाई इथे कशाला येईल राहायला? आणि आली जरी तरी आपल्याकडे यायचा काय संबंध आहे? बॅग बी घेऊन पुढे जाईल, इथेच येणार ना. शन्या इथे काऊन आलीस? हा भक्ती मिसनी घरात हाकलून दिलं की काय? ती का हाकलेल मला? ती बोर करते मला म्हणून मी स्वतः घर सोडलंय. एनीवे मला नव्हतं राहायचं तिकडे म्हणून मी म्हंटल की इथे. म्हणून काय काय बोल ना. हाय शनाया, आलीस तू? म्हणजे ही येणार आहे तुला माहिती होत? हो, माझ्याकडेच राहायला आली आहे ना ती. तुझ्याकडे? तुझ्याकडे? ऑफकोर्स ऑफकोर्स शनाया, आपण कालच नाही का बोललो? तू माझ्याकडे काही दिवस राहायला आलीस ना. बघितलं सुभेदार साहेब, कुणीही येतय कुठेही राहताय. बरोबर आहे, हे चालणार नाही. शनाया तू इथे राहू शकत नाहीस. रेवती मी तुझ्या घरी नाही येणार आहे राहायला, तुला काय प्रॉब्लेम आहे? तू माझ्या घरी जरी राहायला आली नसलीस ना तरी या सोसायटीत राहायला आलीस आणि मी मेंबर आहे या सोसायटीची. माझा फ्लॅट आहे इथे आणि या आधी तुझ्यामुळे जे काही घडलंय ना ते पुन्हा व्हायला नकोय. ओके, असं काय घडलंय? आणि आय डोंट थिंक माझ्यामुळे सोसायटीला काही प्रॉब्लेम झालाय. हु द हेल आर यू टू टेल मी ऑल दिस? ए, मी सोसायटीचा सेक्रेटरी आहे. सोसायटीची परमिशन घेतलीत तुम्ही? हो, पण ती सोसायटीत नाही राहणार ना, ती माझ्या घरी राहणार आहे. आणि माझ्याकडे कुठल्या गेस्टने यावं आणि कोणी राहावं हे माझं मी ठरवी. आणि मुळात तुमच्या सोसायटीचा असा काही नियम वगैरे नाहीये. असेल तर तो दाखवा तुम्ही मला, मग बघूया काय करायचं. माझ्यानी इथं कायद्याची भाषा बोलते ना, हिला कायद्यानंच उत्तर द्या. अहो, तुम्ही काय उत्तर देणार मला? आणि हो, तुम्हाला जर कायदाच सुचत असेल ना तर तुम्ही मला नोटीस पाठवा, मीच उत्तर देते, तेही कोर्टात. बघितलं बघितलं हा उद्दामपणा राधिका, तरी तुला मी सांगत होतो माझ्यावर विश्वास नाही ठेवलास. लबाड आहे, लबाड आहे ही शनिया. बघितलंस आली की नाही शेवटी गुलमोहरमध्ये राहायला? नाव इशाचं सांगते पण डोळा गुलमोहरमधल्या गुरुनाथवर असणारा हिचा. एक मिनिट, असं काही नाही. ए, तू बोलू नकोस ग. मला हिच्याशी बोलायचं. राधिका, सिरियसली डोंट वॉन्ट टॉक टू यू. ओके प्लीज गप गप. नो नो व्हायलेंस प्लीज. आउ, दुखतंय. गप गप बस. का आलीये ते मला चांगलंच माहित. आणि जर समजा तुला असं वाटत असेल का इथे राहायला येऊन तू खूपच शहाणपणा करून राहिली, तर तसं नाही. इथे राहायला येणं तुझी सगळ्यात मोठी चूक असेल.